हरित कुंभात 30 गावचा हिरवा संकल्प, वृक्षपूजनातून पर्यावरण रक्षणाचा नवा संस्कार, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग। तिसगाव तालुका देवळा, जिल्हा नाशिक, दिनांक 16 जुलै 2025। माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी या सजीव घोषवाक्याखाली ग्रामपंचायत तिसगाव येथे हरित कुंभ उपक्रमाचे आयोजन करण्यात आले। या उपक्रमाअंतर्गत स्मशानभूमी परिसर व प्राथमिक शाळेच्या आवारात 50 आंब्याच्या रोपांचे वृक्षारोपण व पूजन करण्यात आले। संपूर्ण परिसर हिरवाईने बहरावा यासाठी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला। या कार्यक्रमाची खासियत ठरली ती झाडांची विधिवत पूजा। मानवी जीवनात वृक्षांचे स्थान समजून त्यांना देवतुल्य मानून त्यांचा सन्मान करण्यात आला। या पूजनाचा मान सरपंच सौ सुलक्षणा जाधव व त्यांचे पती राजेंद्र जाधव यांना मिळाला। वृक्षपूजन करत त्यांनी पर्यावरण रक्षणाचा आदर्श प्रस्तुत केला। आज वाढत्या औद्योगिकीकरणामुळे निसर्ग संकटात सापडलाय। अशा काळात फक्त झाडं लावणं पुरेसं नाही, तर ती जपणं ही खरी जबाबदारी आहे, याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला। या कार्यक्रमात उपसरपंच दीपक आहेर, सदस्य उमाकांत आहेर, अरविंद आहेर, प्रवीण आहेर, स्वप्नाली देवरे, भीमाबाई ठाकरे, अर्चना आहेर, चंद्रभागा पवार, पुष्पा पवार यांचा सक्रिय सहभाग लाभला। तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र जाधव, गोकुळ देवरे, दादासाहेब पवार यांचेही मोलाचे योगदान लाभले। पोलीस पाटील उत्तम आहेर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पवार सर, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जाधव सर, तसेच वरिष्ठ शिक्षक शांताराम आहेर, इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनीही पर्यावरण संदेश देत हिरवळ वाढविण्याच्या कार्यात सहभाग घेतला। कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शरद आहेर, भाऊसाहेब आहेर, नारायण वाघ, सचिन पवार यांनी विशेष मेहनत घेतली। वृक्षांना नियमित पाणी, निगराणी आणि देखभाल यासाठी ठोस नियोजन करण्यात आले आहे। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी सौ अर्चना हेमंत सोनार यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले। प्रेरणादायी विचार, प्रत्येक लावलेले झाड हे भविष्यातील हिरव्या तिसगावचं बीज आहे, त्याचं जतन हीच आपली जबाबदारी आहे। सरपंच सौ सुलक्षणा जाधव। वृक्ष लागवड ही एक दिवसीय कृती नसून ती दीर्घकालीन जबाबदारी आहे, ती आपण सर्वांनी निभावली पाहिजे। ग्रामपंचायत अधिकारी सौ अर्चना सोनार। S9 TV न्यूज साठी शरद पवार, चिंचवे।